जय श्रीराम मंडळी. नारळी पौर्णिमा आलेली आहे. नारळाची बर्फी झालीच पाहिजे, हो ना. सो आज आपण एकदम सोप्या पद्धतीने 2 शेडमध्ये इन्स्टंट नारळाची बर्फी बनवणार आहोत. ही बर्फी दिसायला खूप सुंदर दिसते आणि आतून मस्त रसरशीत तयार होते. ही बर्फी बनवायला खूप सोपी आहे. फक्त 2 ते 3 साहित्यात तयार होते आणि चवीला खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही बर्फी बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी दूध घेतलेलं आहे. यातलं सगळं साहित्य मी या वाटीनेच घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 1 वाटी साखर टाकून घेते. आता आपल्याला हे दूध छान ट्रान्सपरंट होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. म्हणजेच आपली पूर्ण साखर या दुधामध्ये विरघळल्या गेली पाहिजे. 1 वाटी दूध आणि 1 वाटी साखर हे परफेक्ट प्रमाण आहे या रेसिपीचं. आणि इथे बघू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे. दूध मस्त ट्रान्सपरंट झालेलं आहे. साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता यामध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट टाकून घेऊया. ज्या वाटीने मी दूध घेतले, साखर घेतले, त्याच वाटीने 3 वाटी इथे मी हे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. आता आपण हे दुधामध्ये छान मिक्स करून घेऊया. काही क्षणातच हे छान मिक्स होते, जास्त वेळ लागत नाही. आता या रेसिपीमध्ये आपण दुधाव्यतिरिक्त दुसरं काहीच टाकणार नाही, जसं की मिल्क पावडर, खवा असं काही नाही. त्यामुळे मी यामध्ये 2 चमचे दुधावरची साय टाकलेली आहे. आता हेही आपण छान या मिश्रणात मिक्स करून घेऊया. या स्टेजला मला हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटत होतं, त्यामुळे मी यामध्ये अजून 2 चमचे दूध ॲड केलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. बाजारात मिळणाऱ्या बर्फीपेक्षाही चविष्ट आपली ही बर्फी घरच्या घरी तयार होते आणि खूप कमी साहित्यात तयार होते. ही बर्फी तुम्ही एकदा जरी ट्राय केलात ना, तर बाजारातून कधीच ही नारळाची बर्फी विकत आणणार नाही. आता आपलं हे मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. मी गॅस ऑफ केलेला आहे. आता आपण हे या टीनमध्ये काढून घेऊयात. इथे मी हे टीन घेतलेलं आहे. यावर बटर पेपर टाकले, थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे बटर पेपरला. आता आपण ही बर्फी 2 शेडमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धच मिश्रण या टीनमध्ये टाकून घेते आणि थोडंसं प्रेस करून हे मी छान सेट करून घेत आहे. दिसायला जरी हे मिश्रण कोरडं दिसत असेल तर तसं नाही. हे मिश्रण छान मस्त ओलसर आहे. हे मी छान सेट करून घेतलेलं आहे. आता मी हे साईडला ठेवते. आता मी जे अर्ध मिश्रण ठेवलेलं होतं त्यामध्ये मी खायचा रंग टाकून घेते. 3 ते 4 थेंब मी यामध्ये हा रंग टाकून घेतलेला आहे. या लाल रंगाऐवजी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही रंग टाकून घेऊ शकता. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. ही 2 रंगाची बर्फी बनवायला बिलकुल अवघड नाहीये. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात. खूप सोपी आहे ही रेसिपी. आता आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे लाल रंगाचं मिश्रण त्या व्हाईट रंगाच्या मिश्रणावर टाकून घेऊया. बाजारात मिळणाऱ्या बर्फीमध्ये आणि आपण हे जे घरी बनवतोय या बर्फीमध्ये खूप फरक आहे. आपण आजची जी बर्फी बनवली आहे नारळापासून बनवलेली आहे. दूध आणि साखरेशिवाय यामध्ये आपण काहीच टाकलेलं नाहीये. रंग टाकलेला आहे तो ऑप्शनल आहे. एखाद्या वेळेस विकतची बर्फी मिळते ती ड्राय होऊ शकते, पण आपण जी ही घरी बनवलेली बर्फी आहे ना, ती बिलकुल ड्राय होत नाही. मस्त रसरशीत अगदी तशीच राहते. आता आपण हे छान सेट करून घेतलेलो आहोत, पण ही बर्फी एकदम परफेक्ट सेट होण्यासाठी आपल्याला तासभर तरी हे साईडला ठेवायचं आहे. आणि इथे आपले 1 तास झालेले आहेत. मस्त बर्फी आपली सेट झालेली आहे. आता यावर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता किंवा तुम्ही ही बर्फी अशीच खाऊ शकता. आज मी या बर्फीवर थोडंसं चांदी वर्क लावून घेते, म्हणजे ही बर्फी दिसायला खूप छान दिसेल. ही बर्फी बनवताना मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅसची फ्लेम एकदम लो ठेवले होते. कमी गॅसवरच मी ही रेसिपी पूर्ण बनवून घेतले. आता मी हे पीसेस एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि इथे आपली ही नारळाची बर्फी तयार आहे. 2 शेडमध्ये असल्यामुळे ही बर्फी दिसायला एकदम जबरदस्त दिसत आहे. ही बर्फी तुम्ही जर बाहेर रूम टेम्परेचरवर ठेवला तर 3 ते 4 दिवस मस्तपैकी टिकते आणि फ्रीजमध्ये ठेवला तर 10 ते 12 दिवस या बर्फीला काहीच होत नाही. आता आपण हे कट करून बघूया. वाव, मस्तच. बघू शकता तुम्ही इथे ही बर्फी आतून मस्त रसरशीत आहे आणि कलर काय सुरेख दिसतो या बर्फीचा. खूप छान. तर उद्या येणाऱ्या रक्षाबंधनला तुम्ही ही बर्फी नक्की ट्राय करून बघा. आय होप तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा,
शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी करा. धन्यवाद. जय श्रीराम.